एकेकाळी खूप दूर एक शांत आणि हिरवळ जंगल होतं. त्या जंगलात बाळू नावाचा छोटा भालू राहायचा. बाळू खूपच गोड होता, पण रात्री त्याला लवकर झोप येत असे. एक दिवस संध्याकाळ झाली. आकाशात सूर्य हळूहळू मावळला आणि चंद्र अलगद वर आला. जंगलात वारा हळूच वाहला. पाने सळसळली. सगळे प्राणी शांत झाले. बाळू आपल्या आईजवळ बसला आणि तो म्हणाला, आई, मला झोप येत नाही. आई भालू बघून हसली आणि ती म्हणाली, चल बाळू, आपण झोपेच्या जंगलात फेरफटका मारूया. दोघे हळूहळू चालू लागले. रस्त्यात त्यांना टिंकू कासव भेटला. टिंकू फार हळूहळू चालत होता. मी झोपायला चाललोय, टिंकू म्हणाला. माझे डोळे खूप जळ झालेत. थोडं पुढे गेल्यावर त्याला चिंकी चिमणी भेटली. ती झाडावर बसून म्हणाली, चिव चिव, शुभरात्री. बाळाला खूप छान वाटलं. त्याचे डोळे थोडेसे मिटू लागले. तेवढ्यात त्यांना एक शांत नदी दिसली. नदी हळूहळू वाहत होती. छप छप असा आवाज येत होता. आई भालूला म्हणाली, बाळू, नदीचा आवाज ऐक, डोळे मीट आणि खोल श्वास घे. बाळूने डोळे मिटले, एक श्वास घेतला आणि सोडला. आता त्याचे डोळे खूपच जड झाले. तो आईजवळ बसून टेकला. चंद्र वरून हसत होता. तारे चमकत होते. जंगल पूर्ण शांत झालं. आई भालूला मिठीत मारू लागली. त्याला मिठीत घेतलं आणि बाळू गाढ झोपेत गेला. थोड्याच वेळात त्याला एक सुंदर स्वप्न पडलं. स्वप्नात बाळू एका जादुई जंगलात गेला. तिथे सगळे प्राणी हळू आवाजात बोलत होते आणि फुलं मंद प्रकाशात चमकत होती. तिथे टिंकू कासव पुन्हा भेटला. तो म्हणाला, बाळू, शांत राहिल्यास की झोप पटकन येते. चिंकी चिमणीही आली. ती हळूच गाणं गात होती. झोप येते गोड गोड, डोळे मिटून घे थोड थोड. झोप येते गोड गोड, डोळे मिटून घे थोड थोड. बाळू हसला. त्याला खूप हलकं हलकं वाटलं. स्वप्नातल्या वाऱ्याने त्याला अलगद झोका दिला. जणू आईचं अंगाई गीतच होतं. हळूहळू स्वप्नही शांत झालं आणि बाळू अजून गाढ झोपला. सकाळी सूर्य उगवला. पक्षी चिवचिव करू लागले. बाळू उठला आणि आनंदाने म्हणाला, आई, आज मला खूप छान झोप लागली. आई भालूला म्हणाली, कारण तू शांत राहायला शिकलास ना. बाळू आनंदाने आईला मिठी मारतो आणि नवीन दिवस सुरू होतो. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.